आजपर्यंत तुम्ही कधी मलाई पराठ्याचं नाव ऐकलं होतं का? किंवा खाऊन बघितलं असेल ना, तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. मी तर आजच ट्राय केला, पण खरंच खूप मस्त लागतो चवीला, अगदी हटके चवीचा. तर मी इथे फक्त मलाई पराठा बनवत नाही आहे, तर मलाई मटर पनीर पराठा बनवते आहे. प्रोटीनयुक्त आहे, चवीला खूप मस्त लागतो. आतमध्ये गच्च भरलेलं सारण असतं, वरची पारी अगदी मऊ लुसलुशीत, जिभेवर अलगद विरघळून जाणारी असते. नक्की ट्राय करून बघा. पराठ्यामध्ये काही वेगळी चव चाखायची असेल ना, तर हा पराठा तुम्ही नक्की ट्राय करायला पाहिजे. सर्वात आधी पारेसाठी आपण गव्हाचं पीठ मळून घेऊया. तर इथे मी जवळपास 1 ते 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये 3 मध्यम आकाराचे पराठे बनतील. चवीनुसार मीठ घालायचं आणि याची पारी जी आहे ना, यासाठी गव्हाचं पीठ दुधापासून भिजवलं जातं. दूध गरम करायचं, हलकं कोमट असताना भिजवून घेऊ शकता किंवा नॉर्मल टेम्परेचरला असलेलं दूध वापरलं तरीही चालेल. भिजवून झाल्यानंतर डो आपल्याला मुरायला सोडायचा आहे, तेव्हाच पारी जी आहे ना, मस्त मऊ लुसलुशीत बनते. आता आपल्याला इथे पनीर लागणार आहे, तर शक्य असेल तर जे पॅकेटचं पनीर येतं त्याचाच वापर करा. हे छान मलाईदार सुद्धा असतं आणि यामध्ये पाण्याचा अंश सुद्धा कमी असतं. आपल्याला असे क्यूब्स तयार करून घ्यायचे आहे. या पराठ्याला ताज्या मटारमुळे खूप मस्त चव येते. अर्धी वाटी ताजा मटार मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचा. खूप बारीक अशी पेस्ट तयार करण्याची गरज नाही. आता एक पॅन घ्यायचा आहे. मी इथे नॉनस्टिक पॅनचा वापर करते आहे. यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घातलेला आहे. तुम्ही बटर किंवा तेलाचाही वापर करू शकता, पण तुपामुळे या पराठ्याच्या सारणला चव खूप मस्त येणार आहे. तुम्हाला तूप किंवा बटर वापरायचं नसेल तर तेलाचा वापर केला तरीही चालणार आहे. मी पनीरचे जे क्यूब्स आहेत ना, ते दोन्ही बाजूनी छान भाजून घेतलेले आहे. यामुळे पनीरला एक स्मोकी फ्लेवर येतो आणि चवही खूप मस्त येते. पनीर भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये वेगळं काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये मी परत अर्धा चमचा तूप घातलेला आहे. तूप वितळायला लागलं की एक बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा. हलकासा मऊ पडायला लागला की बारीक चिरलेली सिमला मिरची घालायची आहे. छोट्या आकाराची सिमला मिरची मी घेतलेली होती. ही सुद्धा छान परतून घ्यायची. बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. आणि या पराठ्याच्या सारांसाठी लाल तिखट किंवा हळदचा वापर केला जात नाही. ओवा हातावर क्रश करून घालायचा. कसुरी मेथी सुद्धा हातावर अशी चोळून घालायची. लसूण आणि आल्याची पेस्ट घातलेली आहे 1 चमचा. काळ्या मिरीचं कूट घालायचं. हे सर्व छान परतून घ्यायचं. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा. आता यामध्ये मटारची जी पेस्ट आपण तयार करून घेतलेली होती ही घालायची आहे. ही सुद्धा 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायची. मटार शिजायला फारसा वेळ लागत नाही. आता पनीरचे जे क्यूब्स आपण शॅलो फ्राय करून घेतलेले होते ते असे हाताने कुस्करूनच घालायचे आहे किंवा तुम्ही किसनीने किसून घातले ना तरीही चालणार आहे. मी असे हाताने कुस्करूनच घालते आहे. लगेच मॅश होतात, फारसा वेळ लागत नाही. आणि चमच्यानी याला नंतर आपण मॅश करूनच घेणार आहोत. छान एकजीव करून घ्यायचं, ज्यामुळे मटार सुद्धा छान असा एकजीव होतो आणि सिमला मिरची, कांदा जो घातलेला होता ना तो सुद्धा छान असा एकजीव होऊन जातो. आता यामध्ये मी अर्धी वाटी ताजं दही घालते आहे. क्रीमी असलेलं ताजं दही घाला. दही घालत असताना एकतर गॅस बंद करा किंवा अगदी मंद आचेवर ठेवायचं आहे. घातल्या घातल्या लगेच याला मिसळायचं आहे आणि जोवर यातलं सर्व दही निघून जात नाही, हे मिश्रण कोरडं होत नाही तोवर परतायचं. यामध्ये मी थोडा गरम मसाला, चवीनुसार मीठ, कोथिंबीर घातलेली आहे आणि प्रोसेस्ड चीज यामध्ये नक्की घालायचं. छान चव येते. हे सर्व छान मिसळून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा आहे. चीज घातल्यानंतर गॅस बंद करायचा. हे सारण आता आपल्याला पूर्णपणे गार करायचं आहे. गार झाल्यानंतर हे अजून सुटसुटीत आणि मोकळं होऊन जातं. सर्वात शेवटी घालायचा चाट मसाला आणि मिसळून घ्यायचं आणि घालायची आहे वेलची पूड. वेलची पूडमुळे या मलाई पराठ्याला चव छान येते. तर वेलची पूड घालायला अजिबात विसरू नका. बघा काही वेळानंतर मिश्रण बघा छान सुटसुटीत आणि मोकळं झालेलं आहे. ओलसर सारण असेल ना तर पराठा फुटू शकतो. आता जी कणिक आपण मुरायला सोडलेली होती छान मुरल्या गेलेली आहे. एकदा छान अशी मळून घ्यायची. बघा किती मस्त मऊसूद अशी मळल्या गेलेली आहे. कणिक अशी छान मुरल्या गेली आणि मऊसूद मळली ना की पराठा अजिबात फाटत नाही आणि पारी सुद्धा छान मऊसूद अशी बनते. कोरड्या गव्हाचं पिठाचं घोळण घ्यायचं आणि अशी एक चपाती लाटायची आहे. मी इथे चौकोनी आकाराचा पराठा लाटते आहे. त्यासाठी चपाती आपल्याला मोठीच लाटायची आहे. काठ अगदी पातळ लाटायचे, मध्यभागी थोडा जाळ ठेवायचा. आता याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. मलाई पराठा असल्यामुळे इथे मी तुपाचा वापर जास्त करते आहे. तेलाचा वापर या पराठ्यामध्ये अजिबात केला जात नाही. आता यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. असं सारण भरायचं आणि हो तुम्ही पारी जी आपण बनवली होती ना त्यामध्ये थोडी मेथी चिरून जर घातली तर हा मेथी मलाई मटर पनीर पराठा बनेल. तर तसंही तुम्ही करू शकता.
एक नवीन ट्राय करायचा असेल ना पराठा, तर तसा नक्की करून बघाल. आता बघा, असा मी चौकोनी सारण पसरवून घेतलेलं आहे आणि जी पारी आहे ना, ती अशा पद्धतीने आपल्याला बंद करायची आहे, जेणेकरून याचं एक पॅकेट बनेल. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये हा पराठा बनवलेला आहे. आता याला हलकासा हाताने दाब द्यायचा, म्हणजे आतमध्ये जी एअर असेल ना, ती निघून जाईल. एअर जर आतमध्ये असेल, तर पराठा लाटत असताना फाटतो. म्हणून आतमधली एअर काढणे आवश्यक आहे. हलकासा दाब द्यायचा, म्हणजे आतमधली जी एअर आहे ती निघून जाते, अशा पद्धतीने. आता कोरडं गव्हाचं पीठ घ्यायचं. पराठा लाटत असताना अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे. जिथे आपण पराठ्याच्या कळा बंद केलेल्या होत्या ना, त्या नीट बंद करायच्या. कधी-कधी असं होतं, की कळा ओपन राहतात, तिथूनच पराठा फाटायला लागतो. आणि असं हलक्या हाताने लाटायचा. मध्ये-मध्ये याला असा शेप द्यायचा, म्हणजे हा दिसायला छान चौकोनी दिसतो. बघा, इथे पराठा लाटून झालेला आहे आणि अजिबात कुठेही फाटलेला नाही आहे. कारण आपण पारीची जी कणिक मळलेली होती ना, ती मऊसूद मळलेली होती आणि छान मुरू दिली होती. त्यामुळे पराठा फाटणार नाही. हवं तेवढी ही कणिक लांबल्या जाते, त्यामुळे पराठा अजिबात फाटत नाही. लाटून झाल्यानंतर तव्याला थोडं तूप लावून घ्यायचं. तवा मध्यम आचेवर छान गरम करायचा आणि आता पराठा दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायचा. शेकण्यासाठी मी इथे तुपाचाच वापर करते आहे. तुम्ही बटरचा किंवा तेलाचाही वापर करू शकता. पण तुपामध्ये भाजाल तर पराठ्याला अजून छान चव येते. कारण हा मलाई पराठा आहे ना, त्यामुळे तुपामुळे या पराठ्याला चव छान येईल आणि हा पराठा अधिक जास्त पौष्टिकसुद्धा बनतो. तुम्ही बघितलंच आहे, आपण पराठ्यामध्ये सर्व जिन्नस जे घातलेले आहे ना, ते खूप पौष्टिक आहेत आणि जी चव आहे ना, ती खरंच सांगते बाकी पराठ्यापेक्षा अगदी हटके आहे. सर्वात पौष्टिक असणारा हा मलाई पराठा तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय कराल. एक पराठा भाजून झालेला आहे. दुसरा पराठा मी थोडा मोठ्या आकाराचा आणि पातळ बनवलेला आहे. मस्त टम्म फुगलेला गरमागरम मलाई पराठा बटर घालून सर्व्ह करा. खूप मस्त लागतो चवीला. तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर हा पराठा सर्व्ह करू शकता. टोमॅटोची चटणी असेल किंवा लोणचं जरी असेल ना, तर या पराठ्याबरोबर दुसरं तिसरं काही खाण्याची गरज वाटत नाही. मस्त लागतो चवीला. तर पराठ्यामध्ये माझा सर्वात आवडता पराठा हा मलाई पराठा आहे आणि आपण मटार जो घातलेला होता ना, त्यामुळे या पराठ्याची चव अजून जास्त वाढते. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, पारीमध्ये जर तुम्ही मेथीचा वापर कराल, तर मेथी मलाई मटर पनीर पराठा हा बनेल. अगदी हटके चवीचा. ट्राय नक्की करून बघा. आतमध्ये सारण बघा किती गच्च काठोकाठ भरलेलं आहे. तुम्हाला ही मलाई मटर पनीर पराठ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पुढेही बघायची असेल तर घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा. तसेच फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. लवकरच भेटूया. तोवर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद.